रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोकमची कढी, त्याला सोलकढी असं बोलतात। हे मी 1.5 नारळ किसून घेतलेला आहे। तो आता 1 वाटी एवढं त्याचं खोबरं झालेलं आहे। 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत, 5 हिरव्या मिरच्या आहेत, सेंधव मीठ आहे, अद्रक हे अर्धा इंच एवढं आहे, थोडीशी कोथिंबीर, साधं मीठ आणि मी हे कोमट पाण्यामध्ये कोकम भिजत घातलेलं होतं ते त्याचा असा आगळ असं बनवून घ्यायचं आहे। नाहीतर तुमच्याजवळ जर असा आगळ असेल का ओरिजिनल वाला तोही घेऊ शकता। प्रथम कृतीला सुरुवात करूया। मी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये हा ओला नारळ आपण जो किसून घेतला होता तो सर्व असं काढून घ्यायचा आहे खोबरं। त्यामध्येच हे 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत। अर्धा इंच आलं कापून घेतलेलं होतं ते पण, आणि ही कोथिंबीर घेतली होती ती घालून, आणि ओल्या मिरच्या घालताना तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही ओली मिरची घालू शकता। मी हे 5 ओल्या मिरच्या घातलेल्या आहेत। आणि हे आता सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे। या प्रकारे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण वाटून घेतलेलं आहे। आणि ह्यामध्ये जे आपण पाणी घालतो ते पाणी कोमट पाणीच घालायचं आहे, थंड पाण्यामध्ये बनवायची नाही आहे। इथे एक टोप घेतलेला आहे, त्यावरती अशा प्रकारची एक झाडी ठेवायची आहे। तुम्ही जर पातळ कपड्यामध्ये जर सुद्धा असं हे गाळून घेऊ शकता पाणी सर्व। आणि आपण जे सर्व खोबरं वाटून घेतलेलं होतं ते ह्या प्रकारे घालून घेऊया। आणि या प्रकारे असं प्रेस करून करून सगळं खोबऱ्याचा आपण हे अशा प्रकारे आपण सर्व याचं पाणी असं काढून घ्यायचं आहे। जे नारळाचं दूध येतं ते सर्व असं निघून येईल। आणि हे मिश्रण आपण हे जे खोबरं आहे ते सर्व मिक्सरमध्ये 3 ते 4 वेळेस त्याचं छानपैकी असं त्याचं दूध काढून घ्यायचं आहे। हा चव येतो वरती आहे तो। मग हे पहा आपण आता दुसऱ्या वेळेस वाटून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता या प्रकारे आता आपण सर्व नारळाचं दूध असं काढून घेतलेलं आहे। आणि यामध्येच आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे। यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे। थोडंसं सेंधव मीठ घालून घ्यायचं आहे। सेंधव मीठमुळे खूप छान अशी चव येते। आणि हा कोकमचा आगळ घेतलेला आहे तो आपण 4 चमचे एवढा घालून घ्यायचा आहे। आणि तुम्हाला जेवढं आंबट चालेल त्या प्रमाणात तुम्ही ह्या कोकमचा आगळ घालू शकता। आणि यामध्ये असं थोडंसं कोकम पण घालून घेऊया आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे। या प्रकारे कोकमची कढी बनवून झालेली आहे, किंवा तुम्ही याला सोलकढी पण म्हणू शकता। आणि जर तुम्हाला ही आवडली असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा।